सर, आपण ज्येष्ठ विधिज्ञ आहात, त्याचप्रमाणे समाजातही वावरत आहे. सावंतवाडीशी देखील आपली तितकीच ताकदीनं नाळ जोडली गेली. प्रभाग क्रमांक 7 मध्ये काय होईल? संजीव परब की उदयजी? कसं माहिती आहे की संजू परब हे माझे मित्र आहेत, पण राजकारणात कोण कोणाचा मित्र नसतो. 3 डिसेंबर नंतर संजू परब माझे मित्र आहेत. आज जर तुम्ही माझा मोबाईल नंबर बघितला तर संजू परबचे नंबर मी रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलेले आहेत. माझे मित्र आहेत पण मोबाईल नंबर मी रिजेक्ट लिस्टमध्ये टाकलेले आहेत. राजकारणात कोण कोणाचा मित्र नाही आणि परमनंट शत्रूही नाही. त्यामुळे 3 डिसेंबरला नक्कीच त्या ठिकाणी उदय नाईक जे आहेत ते काहीतरी किमया करतील असं मला ठाम विश्वास या ठिकाणी द्या असं वाटतं. आणि सगळ्याच गोष्टी मी मीडियासमोर बोलल्या तर संजू परब अलर्ट होतील. थँक्यू. अगदी 1-2 शेवटचे माझे प्रश्न आहेत. बघापासून 2-3 वेळा मी तो उल्लेख ऐकला, संजीव परब माझे मित्र आहेत. मित्र एवढ्या बदनामी कर, एका स्त्रीची बदनामी व्हावी अशा पद्धतीच्या पत्रकार परिषदा घेऊन वक्तव्य करतायत, राजघराण्यावरती बोलतायत. विशालजींची अवकातही त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये काढलेली. अशा पद्धतीची भाषा ही सावंतवाडीच्या संस्कृतीला कुठेतरी बाधक आहे असं पत्रकार म्हणून आम्हाला वाटतं. मित्राला तुम्ही नेमका काय सल्ला द्याल? बट नॅचरल मित्राला मी एकच सल्ला देईल, बाबा रे, तू नगराध्यक्ष पदाला ज्यावेळी उभा होतास त्याच्या अगोदरचा जो तू व्यक्ती होतास परत त्या फॉर्मॅटमध्ये ये. सावंतवाडीची संस्कृती वेगळी आहे. सावंतवाडीच्या संस्कृतीमध्ये वावरताना आचार विचार दीपक भाईंचे घे. दीपक भाई ज्या पद्धतीने वागतात तसं वागायचा प्रयत्न कर. 100% त्याच्याकडनं ते होणार नाही, पण प्रयत्न करायला काय हरकत आहे. सावंतवाडीचे आचार विचार संस्कृती त्याने जपावं. असं इलेक्शन काय 2 डिसेंबरला संपतील हो. आपण सावंतवाडीत परत एकमेकाला भेटणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाने आपली पातळी घेऊनच वक्तव्य करावे. पातळी सोडून कुठची वक्तव्य करू नये असं मी या ठिकाणी संजू परब यांना सल्ला देईन.